एखादा जर सरनाव गेलं आणि त्याला म्हटलं तुला आता मुख्यमंत्री नाही पंतप्रधान करायचं आहे, तर ती तिथनं उठून पळत सुटेल. मेंढी मोडायचं कठीण असतं, काडी मोडणं सोपं असतं. पुण्यामध्ये एक अर्धा का ऐकली त्या मी, काका मला वाचवा, आता पुतणे साहेब मला वाचवा. राजकारण एक असा चलतीचा व्यवसाय आहे की सरनाव जाईस तोर सुद्धा थांबणार नाही. एखादा जर सरनाव गेलं आणि त्याला म्हटलं तुला आता मुख्यमंत्री नाही पंतप्रधान करायचं आहे, तर ती तिथनं उठून पळत सुटेल. जरा म्हणेल तिकडे शपथ घेतो मागे येतो. त्यामुळं कुणी थांबावं असं मी काही म्हणणार नाही, परंतु एक आपल्या यातनं लक्षात आलं की सगळा घटनाक्रम अजितदादांनी सांगितल्यानंतर पवार साहेबां किती सत्य बोलतात, किती त्यांच्या बोलण्यामध्ये सत्यता असती, हे यातून आता खऱ्या अर्थानं पहिल्यांदा स्पष्ट झालं. नाहीतर नेहमी या राज्यामध्ये जातीचं पातीचं राजकारण हे पवार साहेबांनी केलं. आता बघा पवार साहेब कामाला लागतील, लागली तुम्ही. आता मोर्च्यांची जुळणा सुरू होईल, प्रत्येक समाजाचा आता मोर्चा निघायला लागेल हळूहळू हळूहळू, सगळी बाहेर येतील. कारण देवेंद्र फडणवीसच्या काळातच कुठनं पेव फुटलं ते एवढं. काही प्रश्न चर्चेच्या माध्यमातून सुटतात, परंतु चर्चा न करता सरकार अस्थिर करण्याचं काम परंपरा यांनीच चालवली. साधू संतांनी मी म्हटलेले आहे, सकळ जनाशी शाने करून सोडावे. आता देवेंद्र फडणवीस यांनी या सकळ जणांना थोडं शानक केल्यामुळं ती गवताची पिंडी ज्या जी होती बांधलेली ती आता इसकाटली आहे. पिंडी मोडायचं कठीण असतं, काडी मोडणं सोपं असतं. आणि आता त्या गवताच्या पिंडीच्या काड्या झालेल्या आहेत. आणि हे पहिल्यांदा या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं घडत आहे. कारण 60 वर्षाचा राजकीय प्रवास जर राज्याचा आपण बघितला तर सरकार कुणाचं येऊ, आमलं मात्र बारामतीचा चालत होता. आणि हा बारामतीचा अमल हा देवेंद्र फडणवीस यांनी रोखलेला आहे. अश्वमेघ बारामतीवरनं सुटलेला सुसाट हा खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस या माणसानं तो रोखलेला आहे. आणि त्याचा परिणाम तुमच्या लक्षात आला असेल, दिग्गज सरदार सुद्धा शहीदबहीर झालेले आपल्याला बघायला मिळाले. आणि त्यांचा सेनापती दहाही दिशा आता पळायला लागलेला आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पायाचं दर्शन घ्यायला निघालेलं. ज्या यशवंतराव चव्हाण साहेबांनी गावगाड्यापासून राजकीय आणि सामाजिक जीवनाचा पाया रचला, तो पाया उद्ध्वस्त करायचं काम यांनी केलेलं होतं. आणि आता तेच पवार साहेब म्हणत आहेत की माझं उद्ध्वस्त झालेलं घर मी नव्यानं उभा करीन. तुम्ही अनेकांची घरं उद्ध्वस्त केली, त्यावेळी कधी तुम्हाला अंतकरणामध्ये डोकावून पाहावं असं वाटलं नाही. या राज्यातला शेतकरी तुमच्यामुळंच, तुमच्या धोरणामुळं आत्महत्या करायला लागला. राज्यातली सगळी सहकार चळवळ तुम्ही मोडून काढली, तुमच्या सगळ्या चेल्या चपाट्याने सगळ्या सहकार चळवळीची राखरांगोळी केली. त्यावेळी मात्र पवार साहेबांना गावगाड्यातला शेतकरी दिसला नाही, गावगाड्यातल्या शेतकऱ्याचं घर पडतंय उद्ध्वस्त होतंय हे दिसलं नाही. तुम्ही गावगाड्याचं घरावर गरिबांची उद्ध्वस्त केली, तुमच्या माड्या उभा केल्या, आता तुमची माडी पडली या, गावगाड्याला वाईट का वाटेल. पण मला एका बाबीचं समाधान वाटतंय की सरदार धाई दिशेला शैरभैर झाल्याबरोबर सेनापती गावगाड्याकडे निघालाय, मला वाचवा मला वाचवा. म्हणजे पुण्यामध्ये एक अर्धा का ऐकली त्या मी, काका मला वाचवा, आता पुतणे साहेब मला वाचवा. म्हणजे उलट्या दिशेनं गंगा आता व्हायला लागली. आता मजा येते आम्हाला पण.